उचलिला कमळापती पायची बंधन गळती, यमुना दुभांगली. पहिलं तिराला गोकुळात नेलं, देवाला ठेवलं, मायेला आणलं. माया रडली, कंस सुटला, गरगर गरगर फिरवली, हातातून निसटली, शतपत्र रथावर आरूढ झाली आणि सांगायला लागली, तुझं लागी वदी उपजला मजा अदृश्य झाली. याला थरथर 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 काप सुटला कंसाला. का? मला मारणारा आधी उपजलाय, हिने सांगून गेली, आता काय करू. इकडं परिणाम असा झाला, माया आधी उपसल्यामुळे गोकुळात सगळे झोपले होते आणि त्याच्यातली एक गवळण उठली. एक गवळण उठली आणि तिने पाहिलं, अरे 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 मुलगा झाला. म्हटले मुलगा झाला. आता पहिलं सांगावं कोणाचं? बाईची जात, जिची जवळची मैत्रीण तिला आधी सांगायचं. तिची शेजारी मैत्रीण झोपली होती, तिने त्याच्या खांद्याला धरलं, गदगद गदगद हलवलं. अगं झोपते काय, उठ. कीर्तनातले झोपलेलीला नाही बोलत मी, गोकुळातलं चाललंय. जावे थोडा आवाज असा, थोडा मोकळा. काय झोपते, उठ. ती म्हणली, अगं झालं काय, मला झोपेतून उठवतेस का आयुष्यातून उठवतेस? म्हटले काय झालं नाही का, तुला माहित नाही का? अगं काय सांगशील तर कळेल मला. ती सांगते, अगं गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला उभे राहा नाचायला. गवळण उभे राहा, उभे राहा, उभे राहा. हे गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदे. हे गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. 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 एक धावे एकी पुढे काठी वाटी सुंट वडे. एक धावी एकी पुढे देतवाडी सुंट वडे. एक धावे एकी पुढे ताटी वाटी सुंट वडे. एक धावी एकी पुढे देतवाडी सुंट वडे. हा गवळण गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला. गवळण
हरी गोविंद बोल हरी हरी बोल हरी हरी बोल हरी रमण हरी गोविंद बोल कृष्ण कन्हैया लाल की हरी बोल हरी बोल. जय हो. एकदा तुमच्याकरता टाळ्या वाजवा जेवढे नाचले त्यांच्याकरता. त्याचं कारण हे लक्षात घ्या. हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा स्वर्गी नाही हा सुख सोहळा. हा सुख सोहळा हॅलो हॅलो स्वर्ग नाही. आता जेवढ्या नाचायला उठल्या नाही त्या बोलतील आता फसलो. कधी कधी असं असतं थोड्या वेळाने उठू थोड्या वेळाने उठू उठायला जातात तेवढ्यात कुंडली रिटर्न वेळ कोणासाठी थांबत नाही. परमार्थात ज्या क्षणाला कळालं त्या क्षणापासून आनंद लुटायला सुरुवात करायची. ऐका हा सुख सोहळा स्वर्गीने अख्खं गाव आनंदी झालं हो. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही रे का बालकृष्ण नंदा घरी आनंदल्या नर नारी गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे हो गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे हे गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे बालकृष्ण नंदा घरी आनंद नर नारे बाळकृष्ण नंदा घरी आनंद नारी बाळकृष्ण नंदा घरी आनंद नारी बाळकृष्ण नंदा घरी आनंद नारी. अख्ख्या गावाला आनंद झाला. बालकृष्ण नंदा घरी आनंद नर नारी सगळे आनंदी झाले. गर्गाचार्यांना बोलवलं. आता ऐका थोडं कुंडली शास्त्र ऐका. गर्गाचार्यांनी सांगितलं हा बुधवारी जन्मलाय चंचल होईल. बुधाच्या आधिपत्याखाली चंद्राच्या आधिपत्याखाली मुलगा असेल तर चंचल होतं. इकडं धाव तिकडं धाव ऐकत नाही असं कर तसं कर. मूळ नक्षत्रात जन्माला आलं तर 4 चरण आहेत प्रत्येक नक्षत्राला. त्याचं कीर्तनात सांगत नाही पर्सनली भेटून सांगेन. लोक काय करतात घरी गेले आपल्या कुंडली बघतात आणि मग सांगतात फोन करतात महाराज हे सांगा याच्यातलं काय या तिकडं. ते काय असतं चकोट करायला फुकट असला की बरं वाटतं. गर्गाचार्य म्हणतात ते मूळ नक्षत्रात जन्माला आलाय शांती करावी लागेल. शांती करावी. शांती कर्म केलं गाईच्या पोटाखालून काढावं सुपात ठेवावं त्या सुपात धान्य ठेवावं आणि ते धान्य चाटता त्या गाईने त्या बाळाला चाटावं म्हणून 1.25 महिन्याच्या आत शांती करावी. माझा एवढा जर झाला घोडा त्याला सुपात आईने ठेवला तर आईची पाटा नक्कीच मोडल. सूप उचलताना बरं सूप राहील काय हा मोठा 1.25 महिन्याच्या आत करावे. गाईच्या पोटा खालून घ्यावं. कपडे धुवायला मशीन बटन दाबला की भुर्र. मसाल्याला भुर्र. हा सगळ्याला मशीन बटन दाबलं भुर्र. मग एक दिवशी भुर्र. कमरेचे तास झाले का पुरी ते वाटताना असं वाकून त्यामुळे याचा त्रास नव्हता. जॉईंट पेनिंगचा त्रास नव्हता.
जाता, त्यामुळे ब्लॉकेज निर्माण होत नव्हते जात्यामुळे. लय चांगलं होतं. म्हणून आता एक करा, ज्यांना वाटत असेल आपण आपल्या नातवंडांची लग्न बघत पर्यंत जगावं, नवीन पिढी आमच्या पिढीतली, आता यांचं जाऊ दे, यांचं झालं आता काय, त्यांनी नातवांची लग्न बघितली सगळं, त्यांना उलटी भाग्यवान आहेत. मला असं वाटतं जी लोकांनी नातवांची लग्न बघितली आत्तापर्यंत ती भाग्यवान आहेत. आमच्या पिढीमध्ये मुलांची लग्न बघितली तरी भरपूर झाले, नातू तर लांबच राहू द्या. ज्यांना वाटत असेल नातवांची, त्या माझ्या नवीन माता माऊली ज्या आल्यात बहिणी, त्यांनी आता आज कीर्तन ऐकल्या मिक्सर बाहेर फेकून टाका, वॉशिंग मशीन बाहेर फेकून टाका, नसेल फेकायची तर मठाव आणून द्या. माझ्याकडे अजून मिक्सर नाही चांगला, अजून वॉशिंग मशीन नाही, का सगळं घरातच. हा, मग तुमचा व्यायाम होईल. बॅग लय त्रास असतो. जेव्हा त्रास होतो ना तेव्हा काही काही लोक म्हणतात, महाराज देवाने आता सोडवलं तर बरं होईल. नाही सोडवायचं तुला आता, भोग तो न घडे संचिता. चला, अख्ख्या गावामध्ये बालकृष्ण नंदा घरी वा आनंद नर नारी, अख्खं गाव आनंद करायला लागलं. गर्गाचार्य आले, सांगितलं आधी शांती कर्म करा, मूळ नक्षत्राची शांती केली आणि मग नाव ठेवलं. याच्या सगळ्या लक्ष ऐका, एक तुम्ही माझे आहात म्हणून एक टिप्स सांगतो, घ्या न घ्या तुमच्यावर आहे. जातक कर्म काढून जे नाव येतं तेच नाव ठेवा, त्याच अक्षरावरनं नाव ठेवा. तुम्हाला काय वाटतं ह्या नावाने ठेवून, त्याचं कारण आहे. ठेवलेल्या नावाची 7.5 आणि नावरसच्या नावाची 7.5, दोन्ही 7.5 भोगायला लागतात. कळतंय का काय? लोक म्हणतात नाव काही होऊ दे, आम्ही नाव ठरवलंय जॉन्टी. हो, स्वीटी, प्रीटी, आम्ही ठरवलंय म्हटलंय. अजिबात नाही. तुम्ही बघा, तुम्ही ज्यांची नावं अशी ठेवलेत विनाकारण न नाव रशीवरून, त्या मुलांना दोन्ही 7.5 भोगायला लागतात. मग लोक मठात येतात, महाराज उपाय सांगा, घरी जा. नावरस कशा करता केलंय? मग लग्नाला मुहूर्त काढताना नावरशीवर मुहूर्त काढतात लोक. पूर्वीच्या लग्नामध्ये भांडणं नव्हती एवढी. लग्न झाल्यावर नवरा बायकोची होतीत बाबा, जावळ्याचे बाबा नव्हतीत एवढी. यांना नातवंड झाली, मुहूर्तावर लग्न लागत होती. प्रत्येक प्रहरात यमघंटा, अशुभ आणि शुभ असे मुहूर्त असतात. तुम्ही काढलेल्या मुहूर्ताच्या 10 मिनिटं लग्न लावून बघा उशिरा. मी चॅलेंज देतो ओपन. 2-4 महिन्यानंतर नाही त्या नवरा बायकोंमध्ये भांडण व्हायला सुरुवात झाली ना, मी सांगेन त्या हरीन. का अशुभ मग घटिकेला जर डोक्यावर अक्षता पडल्या तर संतती व्हायला सुद्धा त्रास होतो, अडचणी होतात, भांडणं होतात. यमघंटेत जर पडलं, यमघंटेत मूर्त अंगावर अक्षता, तर व्याधी निर्माण होतात. पण काय माहिती, फक्त पत्रिकेत काढायचं, इथून पुढे काय करा, मुहूर्त काढू नका. असा एक मायना लिहा, करवल्यांचा मेकअप झाल्यानंतर लग्न लावलं जाईल. पटलं? असं मुहूर्त खाली लिहायचं, करवल्यांचा मेकअप झाल्यानंतर लग्न लावलं जाईल. 4-4 तास बसतात मेकअपला, 5-5 तास. न जर नाचून जर घाम आला तर प्लॅस्टर तडकून जात, न प्लॅस्टरला जर तडा गेल्या, बाबा बाबा अशी डेंजर दिसतय ती, एअरलिन जशी काय. बरोबर आहे. पटला म्हणून त्यांचं त्याच हसल्या. नॅचरल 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 लावा. शृंगार रस आहे, रसोवै 6,
6 प्रकारचे रस आहेत, त्याच्यात एक शृंगार रस आहे. भागवतामध्ये उभ्या कृष्णचरित्रात मध्ये बघा, लाली लावलेली आहे गवळणीनी, काजळ, आय शॅडो, आय काय बोलतात, काजळच ना, आय लायनर, काजळ लावलेलं आहे. मी म्हणत नाही लावलंच पाहिजे, शृंगार आहे स्त्रीला, आत्तापासून नाही, सगळ्या युगात आहे. काजळ आहे, कुंकू आहे, लाली आहे, आता तिला काय लिपस्टिक बोलतात, पूर्वी तिला लाली बोललं जायचं. पूर्वीपासून शृंगार नाही कुठे, उलटी आता कमी आहेत. पूर्वी प्रत्येक प्रकारची आभूषणं होती. हा केतक जी आपल्या जुन्या माऊल्यांच्या डोक्यात केतक आहे बघा सोन्याचा, तो आत्ताचा दागिना नाही. हा तो बघा दाखवलं, तो आत्ताचा नाही. तुम्ही आता ब्रॉच लावता ना, ब्रॉच, हा 65 वर्ष, हे सोन्याचे मोठे मोठे, ते आत्ताचा शृंगार नाही. तो सनातन धर्माचा ग्रंथ आहे शृंगार म्हणून. त्याच्यात पायामध्ये 3 प्रकारचे दागिने घातले जातात, बोटात जोडवी, मासोळ्या आणि हा असं काहीतरी 3 प्रकारचे आहेत, पट्ट्या, पैंजण, कमरेच्या खाली कंबरपट्टा, कमरेच्या खाली चांदी आणि कमरेच्या वरती सोनं. भागवतात वर्णन आहे. तुमच्याकडे करोड पैसे असू द्या, तुम्हाला भिकारी व्हायचं असेल तर एक उपाय, पैंजण सोन्याचे घाला. नाही खरं आहे बरं का, पैसे असू द्या, पण मला माहिती आहे ते मी तुम्हाला सांगतो, पुराव्याने सांगतो. माझ्या डोळ्यासमोर एक घटना आहे. सुभर दागिने होते एका बाईकडे, पैंजण सोन्याचे होते. पैंजण मरताना अर्धा तोळं सुद्धा नव्हतं. मरताना कमरेच्या खाली चांदी आहे, कमरेच्या वरती सोनं आहे. ज्यांनी केले असतील सोन्याचे पैंजण, त्यांनी चिंता करू नका, माझ्याकडे दान करा. अजिबात नको बाबा. दुसऱ्याचं सोनं घेणं आणि सोनं चोरणं हे अधपतनाचं लक्षण आहे. म्हणजे पूर्वीची लोक अडाणी होती, पडलेलं सोनं सुद्धा घेत नव्हतं, आता चोरून नेतात. हा ऐका, आपल्या मठातून अरे बाबा, म्हणजे देवाची सुद्धा चोरी करायला लागलीत लोक. ते पचत नाही, जाऊ द्या. त्याला सांगायचं देवा त्याला सद्बुद्धी दे. माझा अनुभव सांगतो. आमच्या पाटणोलीच्या मठामध्ये देवांच्या गळ्यामध्ये 3.5 ग्रॅमची पानं होती आणि मी नव्हतो. मी एकादशीच्या दिवशी निघालो कीर्तनाला, 4 वाजता निघालो. भिवंडीकडे कीर्तन होतं. माझ्यानंतर कोणी 2 मुलं आलीत, त्यांनी घेऊन गेले. आमची घरवाली एक 5:45च्या दरम्यान ती गेली आणि तिने सांगितलं, अहो तुम्ही देवांच्या गळ्यातली पानं काढून ठेवलीत का? म्हटलं नाही, येताना तर होतीत. म्हटले कोण कोण आलं? कोण नाही म्हटले, 2 कोणतरी अनोळखी पोरं आली होतीत. देवाला म्हटलं, देवा न्याय तू कर. मानगरच्या हायवेला त्यांची गाडी स्लिप झाली ना, एवढे फाटले. तो बरा झाला, लंगडत आला आणि सांगितलं, महाराज मीच चोरले होते. म्हटलं एक कर, सगळ्यांचं चोर पण देवाचं चोरू नकोस का. कारण आहे, देवाचं पचत नाही, देवाचं पचत आणि चोरलेलं सोनं तर अजिबात पचत. म्हणून कोणी कोणाचं सोनं चोरायचं? चोरलेल्या सोन्यात कलीचा वास आहे. चोरलेल्या सोन्यात कलीचा वास आहे. आणि कलीचा वास, कली जर आपल्याकडे आला तो काय करतो? संपून टाकतो जीवाला. चला पुढे. काय सांगत होतो मी? बाई कीर्तनच. शृंगार नाव ठेवलं कृष्ण. आणि सगळ्या अख्ख्या गावातल्या महिलांना कळालं, काय गोड आहे ग, रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माय.
काही माणसं सावळी असतात पण दिसायला रेखीव असतात. परमात्मा नुसता सावळा नाही. सावळा सुकुमार जैसा करदळी गाभा, सावळा सुकुमार जैसा करदळी चिनू परे वाकी गरजाती ना भा, करदळी नाभा, चरणी चिनू पुरे वाकी गरजाती ना भा, पुढे मागे करदळी नाभा. देखिला देखिला देवाचा देव विठ्ठला संदेह तुझा देखिला बाये देवाचा देव विठ्ठला संदेह निवाले तुझे नुसता सावळा नाही. सावळा सुकुमार जैसा करदळी गाभा. करदळीचा गाभा जसा आहे तसा परमात्मा. सगळ्या जणींना वेड लागलं बरं का. एक गवळण सासूच्या पारतंत्र्यात सगळ्या सुना होत्या. अख्ख्या गावातल्या गवळणी वेड्या झाल्या. हिच्या सासूने सांगितलं काही झालं तरी चालेल, नंदबाबाच्या वाड्याच्या समोरून जायचं नाही. त्याला बघितलं ज्यांनी ज्यांनी ते वेडे झाले. बहु खेचरीचे रान जाता वेडे होय मन. एवढं वेड होतात लोक की भांबवून जातात. जायचं नाही. पूर्वी असं होतं, सून जरी आली तरी नंदेचं बारसं व्हायचं. काही कळतंय का? नंदा लहानला नसायच्या. आणि तशी बारीक नंद. पूर्वी नंदाना वंश म्हटलं जायचं. वंजीसा आपल्या भाषेत वंसा. खरं नाव वंश आहे. हा. आताच्या नंदा कंस झाल्या. केशी टाकायला लागल्या ना. ज्याने ज्याने टाकले असतील त्या बोलतील. एक लक्षात घ्या, समाजाचा अनुयायी आहे मी. भावाला फक्त एवढं सांगायचं, दादा आपलं नातं कायम टिकलं पाहिजे, नातं कायम राहिलं पाहिजे. तू देशील त्याच्यामध्ये मी खुश आहे, मी केस नाही टाकणार. असं जर बोललात तर भाव नक्कीच तुम्हाला 5-10 लाख रुपये जास्त देईल. वा. नाही तर एका बाईने टाकली केस आणि 3.5 कोटी आले तिला. चेक हातात मिळाला 3.5 कोटीचा. 6-7 दिवसांनी तो वाटला. तिच्या पोरांनी मेसेज दाखवला, आय 3.5 कोटीचा चेक वाटला. एवढी बाई खुश झाली, एवढी खुश झाली. आणि 13व्याला माझं कीर्तन. आता मी तिथं असं सांगू काय, भावाला त्रास देवला केशी पुण्य फळले बहुत दिवस. काय रे देवा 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 देवा, हात जोडून विनंती करतो रे तुम्हाला. भावाला एवढंच सांगा, दादा पैसा येईलही आणि पैसा जाईलही. माझ्या घरात एखादा कार्यक्रम असावा आणि माझा भाव नुसता दारामध्ये मांडवात उभा जरी राहिला तर त्या मांडवाला शोभा आहे. ते नातं टिकून ठेवा फक्त. ते नातं टिकून ठेवा. पैसा संपेल. किती 1 कोटी संपायला अर्धा दिवस बाकी आहे. 50 लाखाचे दागिने घ्या, 50 लाखाचा फ्लॅट घ्या, संपलं 1 कोटी. कुठं किती वेळ लागणार आहे कोटी संपवायला? नातं आयुष्य भरायचं आहे. नात्याला एक लक्षात घ्या, नात्याला जो प्राधान्य देतो तो माणूस देवाच्याही नजरेत मोठाच राहतो. नात्याला प्राधान्य. आणि मग ती ऐकत होती. आता ती वंजसा एवढ्या वंजिसा एवढी 10-12 वर्षाची. ते गंगा यमुना वाहायच्या. पूर्वीची शर्टाच्या बाही जाड असायच्या. कुठं काय, आता सिनियर केजीत गेला तरी रुमाल इथं. त्याला नाक पुसता येत नाही तरी त्याला रुमाल इथं. हिच्या लक्षात आलं, सासू गेली माहेरी, संध्याकाळी येईल. सासूनी जायच्या आधी सांगितलं सगळं पाणी वगैरे भरून जा. पाणी भरलेलं आहे, जेवण झालेलं आहे, जेवण जेवलेलं आहे. नणंद एकटी घरी आहे, मी एकटी घरी आहे. नवरा गुरं चारायला नेलाय.
अख्ख्या गावामध्ये चर्चा आहे, कृष्ण असा आहे, कृष्ण तसा आहे, कृष्ण तसा आहे. मी बघितला नाही. तिने कृष्ण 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 भजन चालू केलं. देवानी बुद्धीत तिच्या प्रवेश केला आणि बुद्धीला चालना दिली. काय चालना दिली? भरला ओलांडूनी रीता करी घाट, भरला ओलांडूनी रीता करी हा भरला ओलांडूनी रीता करी घाट, भरला ओलांडूनी रीता करी घाट. चाट पाण्याची गोविंदाची, चित्रपाणीयाची गोविंदाची धाट, चित्रपाणीयाची गोविंदाची धाट. हाजारे धनंजया उतारो निवाट, जर धनंजया उतारो निवाट. परतोनी उभा देचिरी, मागे परतोनी उभा देचिरी, परतोनी उभा देचिरी. काला लावियला गोप गोपीनाथ, काला लावियला गोप गोपीनाथ, काला लावियला गोप गोपीनाथ, काला लावियला गोप गोपीनाथ. गोप गोपीनाथ चाळा लावला परमात्म्याने. तिच्या डोक्यामध्ये भगवान परमात्मा बुद्धीत शिरले. एक लक्षात घ्या, भगवान आपल्या बुद्धीत प्रवेश करतात आणि मग बुद्धी बदलवतात आणि मग माणूस बदलतो. बुद्धीत तिच्या निर्माण झाले तरंग. भरला उलंडूनी रीता करी घट, न्हाणीमध्ये घट रीता केला. रीता झालेल्या घटाला आपल्या नंदीला सांगितलं, वंश आई यायच्या आधी जर हा भरून नाही आणला तर सासू काय करेल मला. पूर्वी मार खायच्या सासूच्या, आता मार देतील. आणि निघाली ती घाट घेऊन. नंदबाबाच्या वाड्यात गेली. यशोदा आईच्या मांडीवर बाळ आहे. कन्हैयाला पाहिलं. पाहिल्यानंतरचा परिणाम देखीला डोळा बैसला म्हणे, तोची बदनी उच्चारे. काय म्हणायला लागली? किती सावळ आहे, किती गोजीर आहे, किती मनोहर आहे. गेली यमुनेच्या पात्राशी, तो घट असा पालथा करून त्याच्यावर बसली. यमुनेशी चर्चा करायला लागली. किती साजीर आहे, किती गोजीर आहे, किती मनोहर आहे, किती मनमोहन आहे. असं करता करता तिच्या जवळच्या 2-3 ज्या होत्या गवळणी, त्यांनी 2-2 दुरी घरी ठेवून आल्या. आणि घरी ठेवून आल्यानंतर संध्याकाळ व्हायला आली. आणि मग तिची गवळण म्हणाली, तिची मैत्रीण, अगं आता तुझी सासू येईल, आता चल ना ग घरी. जर तू गेली नाहीस तर सासू तुझी जाणकार आहे, ती काहीच बोले ना. तिने विचारलं, अगं तुला झालंय काय ते तरी सांगशील. तू इथं बसलेस, घट पालता घालून बसलेस, तुला झालंय काय ती सांगायला लागली. हरीने या देवाने हरिले माझे चित्र विसरले. हरीने हरिले माझे चित्र भान वित्त विसरले. हरीने हरिले माझे चित्र भान वित्त विसरले. हरीने हरिले माझे चित्र भार वित्त विसरले. हरीने माझे हरिले चित्त भान वित्त विसरले. हरीने माझे हरिले चित्त भार वित्त विसरले. हरीने हरिने माझे भार वित्त विसरले. हरीने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले. हरीने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले. हरीने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले. आता कैची जाऊ घरा
चित्त भान वित्त विसरले हरीने हरीने माझे चित्त भान वित्त विसरले हरीने हरीने माझे चित्त भान वित्त विसरले हरीने हरीने माझे चित्त भान वित्त विसरले वित्त विसरले भान वित्त विसरले. ती सांगायला लागली हरीने हरिले माझे चित्त भार. त्याला बघितलं चित्त माझं हरण केलं त्याने. जो चित्ताचं हरण करतो तो हरी. म्हटले आता कैशी जाऊ घरा नो हे बरा हा लौकिक. हा लौकिकातल्या घरात जाणार नाही, अलौकिकातलं घर मला कळालं. अगं तुझी सासू ना पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुटी मारलच ना सासू. घरची कुटी खातील कुटवल घरची कुटी खाते. मग काय करशील तू? काय नाही तू का म्हणे निवांत राहे पाहिले पाहे परतोनी हरीने या देवाने हरिले माझे चित्त भार वित्त विसरले. कशी तरी गेली घरी. हळूहळू हळू देव मोठा झाला. देवाची नावं कशी पडली? आधी लल्ला नाव आहे देवाला. गर्गाचार्याने ठेवल्यानंतर कृष्ण नाव आहे. मन मोहित करायला लागला. मनमोहन नाव आहे. देवाचं एक नाव पडलं रंगनाथ. रंगनाथ. कधी रंगनाथ नाव पडलं देवाचं ऐका. तळवे तळहात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत डावे गुडघ्यात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत डावे गुडघ्याने गुडघ्याने रांगत रंगनाथ तुम्ही देखील देवी रंगनाथ तुम्ही देखील रंगाची रंगनाथ तुम्ही देखील साजणे रंगाची रंगनाथ तुम्ही देखील साजणे तळहात तळहात देखील तळहात तळहात देखील डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत गुडघ्याने रांगत तळवे तळहात तळहात टेकीत तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. रंगनी रंगनाथ तुम्ही देखील साजणी तळवे तळहात तळहात टेकीत डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. परमात्मा रांगायला लागला. काक बघ रिठा मारियला बालपणी अवघी दैत्य खाणी नाशी आले. हळूहळू परमात्मा मोठा झाला, चालायला लागला. देवाचं अजून एक नाव कधी पडलं त्याची गोड कथा आहे. केशी नावाच्या दैत्याला कंसाने पाठवलं. केशी तो केशी नावाचा दैत्य घोड्याचं रूप घेऊन आला, पण नाचणाऱ्या घोड्याचं. लग्नाला जातात तेव्हा तुम्ही नवरदेवाला घोड्यावर बसवायच्या आधी तो घोडा नाचून दाखवतो. माहिती तुम्हाला? तुमचं झालंय? नाही तुमचं पण नाही. तुमचं ठरलंय. बाकी मला वाटतं सगळ्यांना अनुभव आहे. दोघंच आपल्यात आवडे तिघ पण ठरलंय. जमलंय का? नारळ फुटला की झालं ना सर्व. नारळच फुटतो आयुष्याचा. ऐका, गाव कुठलं तुझं? चिंचवली. नवऱ्याला घोड्यावर बसवायच्या आधी त्याचा खेळ दाखवतात घोड्याचा. घोडा नाचतो. का नाचतो घोडा? घोडा म्हणतो आजच्या दिवशी मी फक्त नाचून दाखवीन, उद्यापासून आयुष्यभर तुला नाचायचं. लय
कुठलंही कारण द्या, फक्त त्याचं कारण शोधा. मौज येते मौज. मी कुठेही आता 3 दिवसाचा प्रवास होता इगतपुरी घोटीला. आपल्या लोकांची 27 गावं आहेत तिकडे, आगरी समाजाची इगतपुरी घोटीला 27 गावं आहेत. तिकडचा प्रवास, इकडची 4 कीर्तनं, पुन्हा सातारा, रात्री दापोली. गेल्यानंतर नुसतंच बघायचं नाही हे गाव कसं आहे ते गाव, विशेषण काय, माणसाची बसतात कशी, माणसाचं मन आतून कसं आहे बाहेरून कसं आहे, माणसाचे डोळे आपल्याकडे बघताना भाव प्रगट करत असतात. हा आपल्याबद्दल सात्विक विचार करतोय का ह्याच्या आपल्याबद्दल वाईट विचार कळतं, डोळ्यात पाहिलं की कळतं, वृत्ती कळते माणसाची. आणि मग आम्ही गाडीत बसलो की आमची चर्चा असते, आज या गावामध्ये काय वाटलं तुम्हाला बुवा. बुवा वारकरी संप्रदायामध्ये बोवा शब्द आहे बरं का, बुवा नाही, बोवा. बोवा लक्ष्मण बोवा, बोवा शब्द आहे, बुवा नाही. बुवा कुठं, झोप झोप बुवा येईल, तो बुवा नाही, बोवा शब्द आहे. तुम्ही आळंदीच्या परंपरेत बघा सगळं. चला पुढे. तो केशी नावाचा दैत्य नाचायला लागला घोड्याचं रूप घेऊन. अख्खं गावातली मुलं जमा झालीत, नाचताना घोडा बघायला लागले. प्रत्येकाच्या पुढे जायचा, नाचायचा. कन्हैयाला एक सांगायला आला, कन्हैया आपल्या गावात घोडा आलाय नाचणारा, चल. आई म्हटलं अजिबात जायचं नाही, बाहेरचं वारं चांगलं नसतं कन्हैया, बाहेरचं वारं चांगलं नसतं. कन्हैया नाही आई मला जायचंय जायचंय जायचंय, नको जाऊ. आई कंटाळली की म्हणते जा, बरोबर ना, जा. असा धावत गेला, गोल माणसं उभी, वाट काढत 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 देव गेला. देवाला केशी दैत्याने बघितलं. केशी दैत्य तिथं यायचा, देवासमोर नाचायचा, पुन्हा गोल फिरून यायचा, तिथंच नाचायचा. हे गोपाळ विचार करायला लागले, मागासपासून 3 तास आम्ही नाचतोय, आम्ही करतो, आमच्याकडे सारखा सारखा आला नाही. कन्हैयाला विचारलं, तू ह्याला ओळखतोस का. कन्हैया म्हणला, याला चांगलाच ओळखतो, याला चांगलाच. एखाद्या मुलाची जर चर्चा करायला गेलात तुम्ही, मुलगी द्यायची आणि चौकशी करायला गेलात, आणि जर एखादा बोला चांगला आहे मुलगा, हा आम्ही त्याला चांगलं ओळखतो, स्वर असा असला की समजायचा मुलगा चांगला आहे. आणि जर एखादा म्हटला चांगलाच ओळखतो, समजायचं दाल में कुछ काला. सोपे सोपे थीम आहे तो. हां चांगलाच ओळखतो याला. हां देवाने त्याची शेपटी ओढली. हा धावून आला, देवाने त्याच्या जबड्यात मूठ भरून हात, मूठ दाबून हात घातला. मूठ मोठी मोठी करायला लागले, मूठ मोठी मोठी करायला लागला देव. त्याचा कंठ फाटला, केशी दैत्य मेला. केशी दैत्य मेल्यामुळे देवाचं नाव पडलं केशव, विठ्ठल. हरी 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 जय जय हरी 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 जय जय हरी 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 जय जय विठोबा रखुमाई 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 विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरि जय जय हरि जय जय कुंडलिका वरदे हरि विठ्ठल श्री पंढरीनाथ भगवान बाहुली ज्ञानेश्वर महाराज की महाराज सद्गुरु सावळाराम बाबा महाराज माऊली महाराज. पहाती गोवळी पहाती गोवळी पहाती गोवळी पाहता गोवळी पहाती गवळणी पाहता गवळणी पाहता गवळणी पाहता गवळणी
पाहता गोंधळी पाहता